समाजान आज जो बरें काम करता, बरें कार्य करता, हेजें कौतुक करपाची अत्यंत गरज आसा. तो खंयच्या पक्षाचो आसूं, विरोधी आसूं अथवा खंयचो आसूं, पूण आयज काम करता ताका इम्पॉर्टंट जावन आसा. आज आमच्या मिनिस्टरा कडेन स्पोर्ट्स आनी कला आसा. ह्या दोन्ही क्षेत्रांत तेणें उच्च भरारी मारलेली आसा. त्याच बरोबर शिक्षण क्षेत्रांतूय तेणें खूब मोठें योगदान दिल्लें आसा. हांव जवळ जवळ 7-8 वर्सां जालीं ताच्या फंक्शनाक वता, पूण शिक्षणा बद्दल उलयना शिवाय केन्नाच तेणें एक दीस काडलें ना. सदांच ते शिक्षणाक भुरग्यांक उत्तेजीत करता आनी सहकार्य करता. झपाट्यान जावपाक लागली. ते कशें डेव्हलपमेंटाचें आसूं जावं शिक्षणाचें आसूं, आपल्या शिक्षणा खात्यान आसून सुद्दां तेणी खुबशीं शाळांची अशीं कामां, दुरुस्तीचीं कामां केल्लीं आसात. तेका शिक्षणाची खूब उमेद. आमच्या गांवच्या शाळा पयलींच्यो टिपन उच्च्यो हे तेंचो खूब मनापासून दिलो आसा. आनी खुबश्यो शाळो दुरुस्ती करून सुद्दां नव्यो अशी इमारती सुसज्ज अशी सगळ्यो सोयी सुविधा करून दिल्ल्यो आसात. नोव्हेंबरान जेन्ना 22 तारखेक आमी फावंडेशन घातलें रिपेरिंगाचें, तेन्ना बाईन सांगलें आमकां रूम कमी पडटा. तेन्ना थंयच तांकां सांगलें करुया. मागीर आमची आनी बायकीकाची कामां आसा, करुया. मागीर बाईन बरेच वेळान सांगलें आमचे झोपाळे आशिल्ले ते काडून गेले, परत बसय म्हळ्यार बसयना. मिनिस्टराक सांगलें करुया. आनी ते आतां हांगा तें पळयत जाल्यार मिरामार गेल्या सारकें दिसता. ह्या मराठी शाळेत आणि पालकांचं पण मनपूर्वक अभिनंदन करतोय की काही सरकारवरती विश्वास ठेवला आणि अशा तऱ्हेने आज या मतदार संघामध्ये कित्येक वर्षापर्यंतच्या शाळांचं नूतनीकरण करून आज त्या शाळेचं पटसंख्या सुद्धा त्याच गतीनं आज वाढत आहे. ही खरी म्हणजे यशाची वाटचाल आहे. आणि खरं ज्या सरकारने ह्या शाळांवरती जो तुम्हाला सर्वांचा जो टॅक्स केल्याचा जो पैसा खर्च केलेला आहे ते खरं त्याला महत्व प्राप्त झालेलं आहे. दामोदरताईंनी म्हटलेलं आहे की आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना जवळच्या शाळेत घालावं आणि खास करून मराठी शाळेत घालावं, जेणेकरून आज ही संस्कृती जी आहे, जेणेकरून ज्यावेळी आपले पालक मुलांना गर्भात वाढवतात त्यावेळी त्यांचे संस्कार ह्याच प्रश्न झालेले असतात. गावातल्या शाळेमध्ये घालण्याचा किती फायदे असतात. एक म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांनी गावागावामध्ये शाळा का फुलवल्या, का आणल्या, त्याचं एक कारण म्हणजे आमच्या मुलांना दूर जाता येत नव्हतं, कारण त्यावेळेला रहदारी नव्हती. दुसरा वेळ वाचवणे आणि तिसरं म्हणजे ज्या शाळेत आपण शिकतोय, कारण दूर जर आपण शाळा बांधल्या होत्या तर मला वाटतं आमच्यासारखी पिढी आज कधी शिक्षित झालेली असते. कारण त्यावेळेला मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यावेळेला एक विचार देण्यासाठी तेवढं सक्षम आणि शिक्षण किती महत्वाचं आहे त्याची आज आम्हाला माहिती. आणि म्हणूनच ह्या शाळांना एक नवी झळाळी देणं हे आमचं प्रथम कर्तव्य. पण आज वेळ, आज काळ आज बदललेला आहे. आज जेवढं तुम्ही बाहेरील ज्ञान, पाठ्य पुस्तकाच्या बाहेर ज्ञान संपादन करेल तेवढीच तुमची मोठी प्रगती होणार. आज शाळेच्या रिझल्ट वरती, मार्कलिस्ट वरती जे मार्क असतात त्याचा जो प्रभाव ज्यावेळेस आपण शिकत होतो त्यावेळी होतो. पण आता काय पाहिजे, आता ज्ञान हे खूप महत्वाचं आहे. आणि ज्ञानाच्या भंडारातूनच आपण 10वी झाल्यानंतर 12वी झाल्यानंतर जी या युगामध्ये या स्पर्धांमध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा आहे, स्पर्धा